ये बाय बास कर तुझे नाटक सोडते व्रत व्रत धरणार तू त्रास होणार आम्हाला आणि अशी देवी परत येत नसते बाय चल खाऊन घे चल नाही देवी परत येत नाही काय बी नाही अग कुठल्या जगामध्ये जगती तू हा नसत खूळ डोक्यात घेऊन जीवाशी खेळू नग जयदीप भाऊजींना कळलं ना तर मला कच्च खातील ती माझ्यामुळे व्रत धरलंस म्हणून पण तुमच्यामुळे मी व्रत धरलंच नाही देवीसाठी धरले देवीसाठी देवीसाठी नाही मायदादांच्या मनामध्ये घर पक्क करण्यासाठी धरलेस व्रत घरातलं काम कोण करतो गौरी मायदादांचं कोण करतो गौरी आता देवीसाठी व्रत कोणी धरले गौरीनं बाकी सुना काय कामाचे आहेत हेच दाखवायचंय ना तुला तुझी शाळा काय मला कळत नाही बाद झाली नाटक गपचूप व्रत सोडायचं आता खाऊन घे सर व्रत सोड तुझं पुढे थांबचल पाणी पिया नाही बहिणी अगं गे लवकर पाणी पी हट कर नका पाणी पिचा नाकच बंद करते म्हणजे पी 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 घे तर सांगा की समजव तिला काही खाल्लं नाही तिनं अजून खूप अशी मरल होती अशी शालिनी बहिणी पुन्हा जर गौरी बद्दल असं काही म्हणालात ना तर याद राखा जयदीप भाऊजी शांत व्हा जरा अहो सगळ्यांनाच घरामध्ये असं वाटतंय पण मी फाटक्या तोंडाची आहे ना म्हणून मी स्पष्ट बोलून दाखवलंय असं हातावर हात ठेवून जमणार आहे का मला सांगा उपाशी राहून जमल म्हणून असं टॉर्चर करणार तुम्ही तिला मी कधी टॉर्चर केलं तुम्ही काय केलं ना ते बघितलं मी बाहेर जा भाऊजी प्लीज गो ज्याच करायला जावं बोल तो म्हणतोय माझच कर अरे असं नाही बोलायचं मोठ्या आहेत त्या आता मुद्दामच असं बोलणार मी त्यांच्याशी का तू सांगतेस ना त्याच्या उलटच करणार मी आता कारण तू माझं ऐकत नाहीयेस मग मी तरी काय ऐकू तुझं गौरी गौरी प्लीज सोड हा वेडेपणा काय करून ठेवलंय स्वतःचं जयदीप मला तुझं ऐकायचं नाही असं नाही रे पण ते गौरी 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 प्लीज लवकर या तुम्ही ओके घ्या पाणी घ्या कशाला कोरड पडली असेल ना व पाणी वल हाय अग पाणी वलच असत येडे
येड्यावानी तुम्ही वागालाय आणि मला येडी म्हणताय वय. पण मी काय म्हणते, काही गरज काय होती तिथं जायची? उगत जयदीप भाऊजींचं वरडा खायला लागलं ना व. तू पाळतीवर असतेस वय माझ्या. अन ए येडी म्हणून नाही गेली मी तिथं, देवी सापडल्यानंतर ती देवी गौरीनं व्रत केलं म्हणून सापडली असं सगळ्यांना वाटल आणि तिचा भाव वधारल आणि आपली पातळी तिथंच राहील ह्यो विचार करून मी गेले होते तिथं. तुला काय करणार याच्यातलं डोकं आहे कुठं तुला? पण तुम्हाला तर चांगलंच माहितीये, देवीची मूर्ती जर सापडली तर ती गौरीमुळं नाही तुमच्यामुळंच सापडणार आहे, कारण ती तुम्हीच लपून ठेवली ना अडगळीच्या खोलीत. काय पण बोललो ग, घ्या आता. काय पण कुठं बोलायले मी? हा तुम्हीच म्हणलात ना आता मी तुमच्यावर पाळत ठेवते म्हणून. वय आणि म्हणूनच देवी आमच्या खोलीत आणून ठेवली तुम्हीच. आणि तिथनं तुम्ही कुठं ठेवली हो? का पाळतीवर होतीस ना माझ्या, तुला माहित नाही? नाही ना, तवा मी ड्युटीवर नव्हते ना. जाऊ बाई सांग की हो कुठं ठेवली आहे मूर्ती? कोणाला सांगणार नाहीस ना देवकी? नाही नाही अजिबात नाही. इकडे येडी आहे तुला सांगायला मी. जाऊ बाई. सांगा लवकर नाही तर देवीचा शाप लागल बर. लागू दे, मला लागला तर तुला बी लागल, मेलो तर दोघी पण मरू. मी कोणाला काय बी सांगणार नाही, तेरी बी चुप आणि मेरी बी चुप. आली गुल्लू गुल्लू बोलून विचारायला देवी कुठे ठेवली. ही सिरियलचं टायटल चांगलं आहे ना, तेरी बी चुप आणि मेरी बी चुप. चांगलंय. जयदीप, फास्टिंग इज टेकिंग टोल ऑन हर. तिच्या शरीरातील व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स कमी होत आहेत आणि तिचे हार्ट बीट्सही इररेग्युलर आहेत. काहीही करून तिला खायला द्या, नाहीतर तिला ऍडमिट करावं लागेल. ओके डॉक्टर, टेक केअर. हा दाजी, अगदी देवासारखा फोन आलाय तुमचा. बोला. बाहेर गाडीत घेऊन आलोय बघा मी. व्हॉट, काम झालं? झालंय की काम? तुम्ही या, बाहेर या. आलो मी, लगेच आलो. एवढ्या घाईत भी जेवढं जमल तेवढं डिट्टो काम केलंय बघा त्यानं. आणि हो, जसं आपल्या देवीच्या अंगावर दागिने आहेत ना, अगदी तसंच आहेत बघा. आज जाऊन बघतो मी, याचे पैसे किती झाले. जयदीपराव, मान्य हो तुम्ही माझ्यापेक्षा लई श्रीमंत आहे, पण बहिणीसाठी हो भाऊ एवढं बी नाही करू शकत. थँक्यू म्हणून मी तुमचा अपमान नाही करणार. आता बोलण्यात वेळ नका वाया घालू, जा लवकर बिगी बिगी आणि चपून जरा. हा जमतय ना.
मला माफ कर अंबाबाई, तुझ्यापासून काहीच लपत नाही असं म्हणतात, तर तुला माहित असेलच मी ही मूर्ती का बनवून आणली. मला माहिती हा खोटेपणा आहे, पण या खोटेपणामुळे जर गौरीचा जीव वाचणार असेल ना, तर मी हे खोटेपणाचं पाप आणि शिक्षा दोन्ही भोगायला तयार आहे. गौरी, गौरी, जयदीप, गौरी कुठे होतीस तू? हा, आणि हे काय सलाइन का काढलंस? कारण मला वाटलं तू फक्त बोललायस, तसं करणार नाहीस. काय करणार नाही, काय बोलतेस तू? ये बस तिथे, ये बस. अशक्तपणामुळे तू काय बोलतेस ना तुझं तुलाच कळत नाही. आपली देवी परत आली आहे. हॅपी गौरी, आता तुला उपवास सोडावाच लागेल. एक मिनिट, उपाशी पोटी लगेच काहीतरी खाण्यापेक्षा ना ज्यूस घेतो. मी ज्यूस घेऊन आलो. जयदीप, मी तुला म्हणलं होतं ना देवी परत येईपर्यंत मी काय बी खाणार नाही. गौरी, देवी तुझ्या समोरच आहे. पोलिसांना सापडली, आताच दिली त्यांनी मला. दाजी, आपण जर देवीची ड्युप्लिकेट मूर्ती बनवली तर? शेखर दादांनी आणली ना. जयदीप, मी तुझं दादांचं बोलणं ऐकलंय. खोटेपणा करायचा नसतोय, मी तुला तवाच अडवणार होते. मग अशी तू चालला होतास तवा मी थांबवणार होते, पण माझ्या अंगात रानच नव्हता. देव सगळीकडेच असतो ना. या मूर्तीत भी आहे, पण ती मूर्ती माई दादा माझं श्रद्धास्थान आहे. मी स्वतःहून या घरात आली होती, ही मूर्ती तुम्ही बनवून घेतली. त्याने काय फरक पडतोय गौरी? पडतो जयदीप, लय मोठा फरक पडतो. तुझी भावना चुकीची नाही, पण तुझा मार्ग चुकीचा. माझं जाऊ दे, पण ही मूर्ती आणून तू माई दादांना फसवायलायस. हा दाजी. हा हॅलो, काय खाल्लं का गौराबाईनं? तिने ऐकलं होतं सगळं. म्हणजे? म्हणजे गौरीला सगळा प्लॅन आधीपासून माहित होता. अरे देवा, मग आता? मग काय, तिने तर काही खाल्लंच नाही, उलट मलाच तिचं लेक्चर खावं लागलं. म्हणजे समधी मेहनत फुकट गेली म्हणायची. इट्स ओके, आपण आपल्या परीने प्रयत्न केला ना, आता खरी देवी सापडल्याशिवाय पर्याय नाही. असं आहे वय,
ठीक आहे, ठेवू का फोन? ठेवा आता. काय करायचं ह्या गावराबाईचं? तिच्या समोर बोलायच नको होत. ओ ड्रायव्हर साहेब, चला आता, जाता जाता आम्हाला बी घरी सोडा आणि हो मालकांना थँक्स सांगा बरं का. एवढा रातच्याला शेखरराव जिंकत ते पण भाड्याची गाडी येऊन झाली नाही, काहीतरी गडबड आहे. आता आमच्या घरातल्या देवीला बी परत आण. जयदीप, देवी पुढे हात जोड, माफी माग तिची. वचन दे मला, परत असं करणार नाहीस मी. सॉरी, चुकलं माझं. पण गौरी, मी तरी काय करू? नुसतं तुझ्याकडे बघत बसू का? तू जे स्वतःचे हाल करून घेतेस ना, ते पटत नाही मला. आय नो, आय मेड अ मिस्टेक. वचन देतो मी तुला, परत कधी असं काही करणार नाही मी. आता तर ते नसता लाईन बी काढून टाकले. चार दिवस झाले पोटात अन्नाचा कण नाही का पाण्याचा एक थेंब नाही. होय, काही बी खाल्लं नाही ओ पोरीनं. हव अशानं कसं व्हायचं हो तिच? काय एवढी परीक्षा बघायली देवी, तिचं तिलाच ठावं. अहो मग देवीला विचारा की. अंबाबाईचा उदय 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 उदय, देवी माईचा उदय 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 उदय. ये कशी अगदी येळवर आलीस ग. नमस्कार करते सुखीरा. थांब, ही वटीचं सामान घेऊन आले. आज वटी राहू दे ग माय, नुसतं देवीच्या पाया पड. तुझी दाखली सुन आलेली असती बघ घरानं गायला देवीकडं. परीक्षा देते ना ती, मग तुमचं घरानं ऐकायला देवीनं तुमच्याकडे यावं का काय? तसं नाही ग माय, तू सांग काय करायचं ते, आम्ही समद करायला तयार आहोत बघ. तुझ्या दाखल्या सुने बरोबर तुझा लेख बी आला होता, आता त्याला घेऊन ये आणि बाकी समद्यांना बी. देवीच्या पायावर डोकं टेका आणि घरानं घाला आणि तिला सांगा ज्याचं पाप असेल त्याला शिक्षा दे आणि घरी परत ये. पण आमच्या गौराबाई देवीच घेत असते तिची परीक्षा. ज्याची जेवढी कुवत तेवढी कडक परीक्षा, तीच तारणार या घराला. आशीर्वाद असतो तिच्यावर देवीचा. तिची चिंता सोडा आणि घरानं घालायला या. येतो ग माई, येतो. होय माई.
तुम्ही आमचे व्हिडिओज कधीही कुठेही कितीही वेळा बघू शकता. त्यासाठी सा प्रवाहचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओज बघत राहा.